नमस्कार, मी प्रणाली जवळ मी जेव्हा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी आहे चिकन थाली। आषाढ अमावस्या म्हणजेच गटारी अमावस्या, खरं त्याला गटारी अमावस्या असं नाव आहे आणि या दिवशी दीप अमावस्या पण म्हणला त्याला आणि दिव्यांची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी श्रावण चालू होणार म्हणून या दिवशी ह्या अमावस्ये दिवशी सर्व घरोघरी नॉनव्हेज बनवलं जातं। त्यानिमित्ताने मी आज तुम्हाला चिकन थाली दाखवणार आहे। त्यामध्ये मालवणी चिकन रस्सा, त्यानंतर कोंबडी वडे आणि झटपट चिकन, ह्या 3 रेसिपी दाखवणार आहे। तुम्ही जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, तिथे असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे, ती ऑलवर सेट करायची आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मला सर्वात आधी मिळतील। चला तर आता आपण छान मस्त रेसिपीला सुरुवात करू। अर्धा नारळ खोबरं किसून घेतलेलं आहे, 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, असे उभे कापायचे आहेत आणि परत इथे 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत। याची आपण पेस्ट करणार आहोत, तेलात थोडं परतून पेस्ट करायचे आहे, फोडणीसाठी वापरणार आहोत। त्यानंतर 1 इंच आलं घेतलेलं आहे, 1 ते 1.5 इंच बारीक कट करून, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, हे किसून घ्यायचं आहे आपल्याला। 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक कट करून, ह्याची पण आपल्याला पेस्ट बनवायची आहे। त्यानंतर वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे, 3 इंच अद्रक बारीक करून घेतलेलं आहे, 4 लसूणचे कांदे सोलून पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, असे छोटे कांदे घेतलेले आहेत, 4 घ्यायचे आहेत। आता हे आलं लसूण कोथिंबीर हे आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि हे सर्व कमी तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण ते मिक्सरला लावून घेणार आहोत। अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1/2 चमचा हळद, 2 मोठे चमचे दही टाकायचे आहे, 2 चमचे आलं लसूण कोथिंबीर पेस्ट, आपण ती मिक्सरला लावून घेतलेली पेस्ट 2 चमचे टाकायची आहे। अर्धा ते 1 तास मॅरिनेशनसाठी साईडला ठेवायचं आहे। 1 चमचा तेल घेतलेलं आहे, 4 मिरी 4 लवंग आणि 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत। लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे, छान खरपूस भाजून घ्यायचं आहे। मोठ्या फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, तिथे जायचं नाही कुठे। काढून घेऊया। आता आपण कांदा भाजून घेणार आहोत। एकत्र भाजून घेणार आहे, नंतर आपण 2 भाग करायचे आहे। अर्धा कांदा पेस्टसाठी वापरायचे आहे। लालसर झालेला आहे कांदा, आता आपण काढून घेऊ। खोबरं भाजून घ्यायचं आहे, आपण हे काढून घेऊया आणि सुकं खोबरं भाजून घेऊया। सुकं खोबरं असं किसून घेतलेलं आहे,
आता आपण ते भाजून घेऊया. एकदम स्लो फ्लेमवर हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे लगेच भाजतं सुकं खोबरं. छानपैकी खरपूस भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि लगेच काढून घ्यायचं आहे, नाही तर अजून ते काळं होईल. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि आपल्याला सर्वात शेवटी टोमॅटो भाजून घ्यायचा. थोडासा परतून घ्यायचं आहे, गरम करायचं आहे. जास्त फ्राय करून घ्यायची गरज नाही. आपण पहिलेच कांदा फ्राय करून घेतलेला आहे. टोमॅटोची पेस्ट, एक छोटा चमचा गरम मसाला, नाही टाकला तरी चालेल. 5 चमचे मालवणी मसाला टाकणार आहोत. मिक्स करून घेऊ. चिकन सोडायचं आहे. आता आपण ह्या चिकनला मॅरिनेशन करताना दही वापरलेलं आहे. मालवणी चिकन जुन्या पद्धतीमध्ये दही वापरत नाही. थोडा चेंज म्हणून मी आता हे दाखवलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही आहे, पाणी आपणच सुटेल. 5 मिनिटं झालेली आहेत. पाणी सुटलेलं आहे. एकदम घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे. झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊ. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. चिकन छान शिजून आलेलं आहे. बॉयलर चिकन लवकर शिजतं. गावठी कोंबडी असेल तर शिजायला वेळ लागतो. मस्त छान चिकन शिजलेलं आहे. आता आपण यात वाटण घालायचं आहे. आता आपण यात पाणी ओतणार आहोत. एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता उकळी आल्यानंतर थोडं 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मग आपलं चिकन तयार. उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे. चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मस्त असं रटमट होईपर्यंत चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया. 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून 5 ते 6 तास सुकत ठेवा.
ठेवायचे आहेत, सुकून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1/2 किलो चणा डाळ घेतलेली आहे आणि 150 ग्रॅम उडीद डाळ घेतलेली आहे. 4 चमचे धणे घेतलेले आहेत, 2 चमचे जिरं, 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला हे सुकल्यानंतर सगळं भाजून घ्यायचं आहे. एकूण 1.5 किलोची भाजणी तयार होणार आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, गरम झालेली आहे. आता सर्वप्रथम आपण तांदूळ भाजून घेऊ. अशा प्रकारे सर्व तांदूळ भाजून झालेले आहे. आता आपण उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ भाजून झालेली आहे, काढून घेऊ. आता आपण धणे भाजून घेणार आहोत. धणे भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. जिरे, मेथी, त्यानंतर आपण 1 चमचा मिरी भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर चणा डाळ. आता आपण चणा डाळ भाजून घेऊ. एक चमचा ओवा घालायचा आहे. गॅस बंद केला तरी चालेल. अशा प्रकारे पीठ दळून आणलेलं आहे. तर त्यापैकी 3 पेले पीठ मी परातीत घेतलेलं आहे. हा पेला वापरलेला आहे, 1/2 किलोचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद. मिक्स करून घेऊया. आता आपल्याला या 3 पेले गरम पाणी ओतायचं आहे. थोडं पाणी राखून ठेवूया. मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा तास याला झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे पीठ फुगून येणार आहे. अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊया. आता
आपण यात चमचाभर तेल ओतूया. छान नरम मऊ असं पीठ झालेलं आहे. तर आपण परत याला 2 ते 3 तास झाकून ठेवायचे आहे. नंतर वडे बनवायचे आहेत. 2 तास झालेले आहेत. तेलाचा हात घेऊन परत एकदा पीठ मळून घेऊया. तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. एक प्लॅस्टिकचं पेपर घेऊन तेल लावून घेतलेलं आहे. जास्त जाड पण नाही थापायचे आणि पातळ पण नकोय. कढई ठेवून तेल तापत ठेवलेलं आहे. मस्त छान फुगून आलेलं आहे. आता बाकीचे वडे आपण टाकून तळून घेणार आहोत. चवीनुसार मीठ लावून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आलं लसूण कोथिंबीर आणि मिरची ठेचून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायची आहे. सगळं चोळून घ्यायचं आहे. साईडला ठेवायचं आहे. कांदा टोमॅटो कोथिंबीर सर्व कापून घेतलेलं आहे. आपण हे बारीक करून घेऊ. अशा प्रकारे हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण चिकन फोडणीला द्यायचं आहे. एक पॅन घेऊन तेल 1 चमचा तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण 4 ते 5 लवंग मिरी 2 दालचिनीचे तुकडे आहेत. मसाला वेलची आहे 1 आणि हिरवी वेलची 1 आहे. आता आपण यात हे तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. आता आपण यात मसाले टाकायचे आहेत. लाल गरम मसाला 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा, अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा जिरेपूड.
आता आपण यात 1 चमचा दही टाकणार आहोत. मॅरिनेशन करताना चिकनला दही लावून घेतलं तरी चालेल. 2 चमचे दही घालूया. आता आपण यात चिकन टाकणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं. पाणी ओतायचं नाहीये, त्याला आपोआप पाणी सुटणार आहे. आपण यात चवीनुसार मीठ घालूया. पाणी ओतायचं आहे. आपण आता हे 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊया. झाकण ठेवायचं नाहीये. उकळी आलेली आहे, छानपैकी चिकन शिजलेलं आहे. असं सोप्या पद्धतीने आपण हे चिकन बनवू शकतो. मस्त छान रेसिपी बनलेली आहे, नक्की करून पहा. दुसऱ्या दिवशी श्रावण महिना चालू ना, त्यानंतर आपण नॉनव्हेज खात नाही. ह्या रेसिपी बनवून बघायच्या आहेत. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.